नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं केमिस्ट्रीच्या ऑनलाईन लेक्चरमध्ये स्वागत. आपण कालच्या लेक्चरला मी तुम्हाला सिलेबस फक्त सांगितलं होता किंवा इंट्रोडक्शन ऑफ सिलेबस, जे सिलेबसमधले जेवढे आपल्याला जे चॅप्टर स्टडी करायचे आहेत किंवा त्याच्यामध्ये जे कंटेंट्स आहेत ते मी तुम्हाला सांगितले होते. मग त्यामधले तुम्ही आता काय करा, जी तुम्ही नोटबुक घातली केमिस्ट्रीसाठी किंवा जी तुमची रफ नोटबुक असेल, आता सध्या तर रफच नोटबुकमध्ये लिहा. मग त्यामध्ये स्टार्टिंगला तुम्ही काय लिहून घ्या, तर हा जो सिलेबस आहे आपला केमिस्ट्रीचा जो सिलेबस आहे तो स्टार्टिंगला सिलेबस लिहा. मग आज आपण जो ॲक्च्युअल सिलेबसला स्टार्ट करतोय, चॅप्टर 1 चालू करतोय. फर्स्टच चॅप्टर चालू करणार आहोत. कोणता चॅप्टर, तर सम बेसिक कन्सेप्ट्स ऑफ केमिस्ट्री. केमिस्ट्रीमधल्या ज्या तुमच्या बेसिक कन्सेप्ट आहे, म्हणजे जे केमिस्ट्रीमध्ये लागतं, बेसिक जे काय केमिस्ट्रीचं जे बेसिक बऱ्यापैकी सगळ्यांना माहीत असेल. केमिस्ट्रीमधलं बेसिक जर म्हटलं तर आपला मॅटर, स्टेट्स ऑफ मॅटर किती असतात, त्याच्यामध्ये कसा चेंज होत जातो. आता स्टेट्स ऑफ मॅटर किती असतात, 3 असतात. कोणत्या कोणत्या, सॉलिड, लिक्विड आणि गॅस. ह्या 3 तुम्हाला माहीत असलेल्या किंवा 3 ह्या स्टेट्स ऑफ मॅटर आहेत. मग सॉलिडमधून लिक्विडमध्ये कधी कन्वर्ट होतं, लिक्विड टू गॅस कधी कन्वर्ट होतं, ह्याचा जो स्टडी असेल. मग त्याच्यामध्ये पण परत प्युअर सबस्टन्स आले, मिक्सचर आलं, हे सगळा स्टडी आपण ह्याच्या ज्या बेसिक कन्सेप्ट्स आहेत त्या सगळ्या आपण ह्या चॅप्टरमध्ये चालू करतोय. चला तर मग आपण आजच्या लेक्चरला स्टार्ट करूया. कोणता चॅप्टर घेतोय, फर्स्ट चॅप्टर सम बेसिक कन्सेप्ट्स ऑफ केमिस्ट्री. केमिस्ट्रीमधल्या ज्या तुमच्या बेसिक कन्सेप्ट्स आहेत त्या आता ह्या चॅप्टरमध्ये आपण स्टडी करणार. एकदम सोपा चॅप्टर आहे. काही कन्सेप्ट तुमच्या ह्या अगोदर झालेल्या पण आहेत, 10th पर्यंत तुम्हाला हे झालेलंच आहे. त्यामुळे फक्त रिवाईज करणार आहे किंवा रिकॉल करणार आहे. मग चला तर आपण आजचं लेक्चर स्टार्ट करूया. नोटबुक आणि सगळ्यांनी पेन्सिल किंवा पेन घेऊन बसा. जे काही तुम्हाला डाऊट्स वाटतील ते डाऊट्स लिहून काढा, किंवा जे आता सांगणार आहे ते तुम्हाला त्याच्यातून जे काही समजले किंवा जे अंडरस्टँड झाले ते फक्त रफमध्ये किंवा शॉर्टमध्ये तुम्ही त्याच्या तुमच्या नोटबुकमध्ये लिहा. तो आपण चॅप्टर स्टार्ट करणार आहे. कोणतं नाव सांगितलं मी चॅप्टरचं तुम्हाला, सम बेसिक कन्सेप्ट्स ऑफ केमिस्ट्री. आता केमिस्ट्रीमधलं जर बेसिक कन्सेप्ट बघितला, मग बेसिक कशाचा स्टडी असतो याच्यामध्ये, तर मॅटरचा स्टडी. मॅटर म्हणजे काय, पदार्थ. जे तुमचे पदार्थ आहेत त्या पदार्थांचा स्टडी. म्हणजे पदार्थ म्हणजे आपण खाण्यासाठी करतो ते नाही आहे. जे पदार्थ म्हणजे जे आपले सॉलिड स्वरूपात असतील, म्हणजे जे स्थायू रूपात असणारे, द्रव रूपात, सॉलिड, लिक्विड आणि गॅसमध्ये, स्थायू, द्रव आणि वायू ह्या ज्या अवस्थांमध्ये असतात त्यांचा स्टडी. म्हणजे केमिस्ट्री इज द स्टडी ऑफ मॅटर. कशाचा आपण स्टडी करतो, पदार्थांचा. त्याच्यामध्ये स्टडी ऑफ मॅटर, इट्स फिजिकल आणि केमिकल प्रॉपर्टी. मग त्याच्या ज्या फिजिकल प्रॉपर्टी म्हणजे ज्या भौतिक प्रॉपर्टी ज्या असतील त्याच्या, जे दिसतं आपल्याला, म्हणजे त्याचा कलर कोणता आहे, स्मेल कसा आहे, त्याचा ओडर कसा आहे, किंवा ते तुमचं जे कोणत्या रूपात आहे. म्हणजे जर तुम्हाला आता पाणी आपण म्हणतो वॉटर, H2O त्याच्यासाठी वापरतात, वॉटरसाठी H2O वापरतात पाणी. ते जर कोणत्या रूपात असतं, तर लिक्विड. आपण कशावरून ओळखतो, ते आपल्याला दिसतं. लिक्विड म्हणजे एकमेकांपासून मॉलिक्यूल एकमेकांपासून लांब असतात. जे तुम्ही ज्याच्यामध्ये ओतता किंवा ज्याच्यामध्ये असतं ते त्याचं काय घेतं, ते आकारमान घेतं, त्याचा व्हॉल्यूम ते ॲक्वायर करतं, त्याच्यावरून आपण त्याला लिक्विड म्हणतो. किंवा आता एखादं मेटल असतील, मेटल काय असतात, तर सगळे सॉलिड असतात, ते आपल्याला दिसतं. इन्फ्युजेबल, ते इन्फ्युजेबल जे असेल ते सॉलिड रूपात असेल. जे क्रिस्टल दिसतात त्याला आपण सगळ्यांना काय म्हणतो, सॉलिड. त्याच्यानंतर द्रव, वायूमध्ये काय असतात, वाफ, किंवा ते जे गॅस स्टेटमध्ये असतात, जे गॅशियस मॉलिक्यूल असतील त्यांना गॅस म्हणतात. मग ह्या प्रत्येक मॉलिक्यूलला किंवा प्रत्येक मॅटरला, हे आता जे काय झाले मॅटर, ते स्टेट्स म्हणजे त्याच्या ज्या अवस्था, मॅटरच्या आपण स्टेट्स ऑफ मॅटर म्हणतो, म्हणजे पदार्थांच्या अवस्था, सॉलिड, लिक्विड आणि गॅस, स्थायू, द्रव, वायू, ह्याच्यामध्ये जे त्याला फिजिकल त्याच्या चेंजेस कोणते आहेत, फिजिकल म्हणजे त्याच्या भौतिक अवस्था कोणत्या आहेत, ते कोणत्या रूपात, त्याचा बॉइलिंग पॉईंट किती आहे, मेल्टिंग पॉईंट किती आहे, म्हणजे ते कितीला बॉईल होतं, कितीला मेल्ट होतं, ते प्रॉपर्टीज त्या फिजिकलमध्ये येतात. त्याच्यानंतर केमिकल प्रॉपर्टीमध्ये काय असणार आहे, तर त्याच्या केमिकल रिॲक्शन्स काय असतील. म्हणजे बघा, केमिस्ट्रीमध्ये ॲक्च्युअल स्टडी काय करायचं असतो तुम्हाला, तर फक्त मॅटरचा स्टडी. म्हणजे जे पदार्थ जे आहेत तुमचे, त्या पदार्थांचा म्हणजे सॉलिड, लिक्विड आणि गॅस स्वरूपातले जे पदार्थ आहेत त्या पदार्थांच्या ज्या केमिकल आणि फिजिकल प्रॉपर्टी असतील, म्हणजे त्याचा जो केमिकल, भौतिक आणि केमिकल म्हणजे रासायनिक ज्या अभिक्रिया किंवा रासायनिक रिॲक्शन ज्या असतील, केमिकल रिॲक्शन्स किंवा फिजिकल प्रॉपर्टी, त्या कशा चेंज होतात डिफरंट कंडिशनला. म्हणजे कंडिशन जर तुम्ही चेंज केली, म्हणजे टेम्परेचर चेंज केलं. आता एक सिम्पल एक्झाम्पल सांगते तुम्हाला. जेव्हा आता आईस असतो तेव्हा काय असतं तुमचं, जर 0 डिग्रीला तुम्ही त्याला फ्रीज केलं, फ्रीजमध्ये जर वॉटर ठेवलं, ते काय होतं, 0 डिग्रीला टेम्परेचर जर झालं, पाणी फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर टेम्परेचर काय होतं, 0 डिग्रीला. जर 0 डिग्रीला टेम्परेचर आलं तर त्याचं काय होतं, तुम्हाला बर्फ तयार होतो. म्हणजे वॉटर तुमचं काय लिक्विड आहे, म्हणजे द्रव आहे, ते परत कशामध्ये कन्वर्ट होतं, तर तुमचं सॉलिडमध्ये कन्वर्ट होतं. आईस होतं म्हणजेच काय होतं, ते सॉलिड होतं, आईसमध्ये कन्वर्ट होतं. तेच तुम्ही टेम्परेचर वाढवलं, बघा परत जर तुम्ही टेम्परेचर वाढवलं
तर काय होणार आहे, आईस बाहेर काढून ठेवला म्हणजेच तुमचं काय होईल, टेम्परेचर वाढेल किंवा त्याला हीट केलं आईसला, तर परत तुम्हाला त्याच्यापासून काय मिळेल, पाणी मिळेल, म्हणजे लिक्विड मिळतं. ह्या काय असतो, चेंज होतो तुमचा, म्हणजे फिजिकल अवस्था याच्यातून चेंज होतात. कशावर चेंज आहे, तर ते कंडिशनवर डिपेंड आहे. त्याच्यात तुम्ही ते टेम्परेचर देणार आहे त्याच्यावर डिपेंड आहे. किंवा जो तुमचं जे वॉटर आहे त्या वॉटरला पण तुम्ही उकळलं किंवा त्याला बॉईल केलं, पातेल्यात आपण पाणी ठेवून बॉईल करतो, ते उकळलं तर त्याच्यातून वाफ येत असते बघा. वाफ येते म्हणजेच काय, त्याचं कन्वर्ट होतं गॅसमध्ये जातं. ते लिक्विडचं कन्व्हर्शन कोणत्या फेजमध्ये होतं, तर तुमच्या गॅस फेजमध्ये होतं किंवा ते वाफेत रूपांतर होतं त्याचं. आपण म्हणतो त्याला गॅसमध्ये झालं, ते वायूमध्ये गेलं. स्थायू, द्रव आणि वायू ह्या काय होतात, तुमच्या कंडिशन ह्या चेंज होत असतात. त्याच्या ज्या स्टेट्स आहेत त्या मॅटरच्या चेंज होत असतात. मग त्या का चेंज होतात, तर त्याच्यात जो तुमच्या डिफरंट तुमच्या कंडिशन वापरणार त्या कंडिशनवर ते डिपेंड असतं. मग ते जे आता कसा चेंज होतो, काय होतं, हे आपण आता ह्याच्यामध्ये किंवा केमिस्ट्रीमध्ये आपण स्टडी करणार आहोत. मग आता स्टार्टिंगला आपण काय काय स्टडी करणार आहे, फक्त मॅटर. लक्षात ठेवा, मॅटर म्हणजे जे पदार्थ असतील तिन्ही रूपात सापडतात तुम्हाला. कोणत्या कोणत्या, स्थायू, द्रव आणि वायू, सॉलिड, लिक्विड आणि गॅसमध्ये. आताच मी तुम्हाला सांगितलं ह्या चॅप्टरमध्ये म्हणजे केमिस्ट्री म्हणजे काय, तर आपण स्टडी ऑफ मॅटरचा किंवा पदार्थांचा स्टडी करतो केमिस्ट्रीमध्ये. मग तुम्हाला मी लास्ट लेक्चरला पण केमिस्ट्रीच्या ब्रांचेस सांगितल्या होत्या कोणत्या कोणते, तेच ह्याच्या इंट्रोडक्शन पार्टमध्ये, ह्या सिलेबसच्या हा ज्या पॉईंट जो चॅप्टर आहे त्याच्या इंट्रोडक्शनच्या पार्टमध्ये तुम्हाला तेच दिलेत ब्रांचेस. कोणत्या कोणत्या सांगितल्या होत्या, फिजिकल, ऑर्गॅनिक, इनऑर्गॅनिक, ॲनालिटिकल आणि एक जास्त दिले बायोकेमिस्ट्री, ज्याच्यामध्ये बायोशी रिलेटेड जे रिॲक्शन्स असतात ते बायोकेमिस्ट्रीचे चॅप्टर. ते ह्या ज्या केमिस्ट्रीच्या ब्रांचेस आहेत त्या ब्रांचेस जे तुम्हाला आता जे केमिस्ट्रीचं जे नॉलेज आहे ते प्रत्येक फील्डमध्ये लागतं. म्हणजे फिजिक्स असेल किंवा फिजिकल केमिस्ट्री, बायोशी रिलेटेड बायोलॉजिकल केमिस्ट्री असेल त्याच्यामध्ये त्याचा यूज होतो. ह्याच्यामध्ये आपण फक्त एवढंच लक्षात ठेवायचं की केमिस्ट्रीमध्ये काय स्टडी करतो, तर स्टडी ऑफ मॅटर. त्याच्यामध्ये कशाचा स्टडी करणार आहे, स्टडी ऑफ मॅटर. त्याच्या रिॲक्शन जे असतील केमिकल आणि फिजिकल चेंज, त्याच्यामध्ये कोणता कोणता फिजिकल आणि केमिकल चेंज होतो डिपेंडिंग अपॉन देअर कंडिशन, त्याच्यावर ज्या कंडिशन असतील त्याच्यावर तो चेंज बघणार आहे. आता बघा, मॅटरची जर डेफिनेशन करायची झाली तर काय म्हणतात, मॅटर म्हणजे पदार्थ ज्याला एखादं वस्तुमान किंवा आकारमान असतं. म्हणजे तुम्ही जे आता आकारमान काय म्हणतो आपण, जर लिक्विड असतील ज्या तुम्ही त्या कंटेनरमध्ये जे ओतता किंवा ज्या पातेल्यात किंवा कंटेनरमध्ये ते ओततात त्याचं ते काय घेतं, शेप घेतं, म्हणजे त्याचा तो व्हॉल्यूम घेतं, ते आकारमान व्यापतं. म्हणजे ज्याला स्पेस असतं, जे ऑक्युपाय करतं स्पेस किंवा मास, ज्याला मास असणार आहे, वेट असणार आहे, काहीतरी वेट, मास म्हणजे काय, ज्याला काहीतरी वेट असणार आहे ते असतं, त्या सबस्टन्सला काय म्हणतो आपण, मॅटर. मग ते मॅटर काय केलं जातं, परत क्लासिफाय केलं जातं. जो मॅटर आहे तुमचा, जे पदार्थ आहे ते दोन पदार्थांमध्ये परत क्लासिफाय केलं जातं. कशावर, तर प्युअर सबस्टन्स आणि मिक्सचर. कशामध्ये क्लासिफाय केलं जातं, मॅटर. एक प्युअर सबस्टन्स आणि दुसरं त्याचा टाईप कोणता, तर मॅटर क्लासिफाय केलं प्युअर सबस्टन्स आणि दुसरा मिक्सचर. तर प्युअर सबस्टन्स तुम्हाला पण सांगता येईल, प्युअर सबस्टन्स तर आपण 24 कॅरेट गोल्ड म्हणतो, 24 कॅरेट गोल्ड किंवा 24 कॅरेट सोने. ते काय असतं, तर त्याच्यामध्ये एकच तुमचा इलेमेंट असतो, गोल्ड फक्त. त्याच्यामध्ये फक्त एकच गोल्ड असतं. किंवा आता मिक्सचर म्हटलं तर मिक्सचर आपण कसं करतो, एक किंवा दोन सबस्टन्स एकत्र येतात आणि त्याचं मिक्सचर तयार होतं. म्हणजे ते काय नसतं, प्युअर नसतं. आता प्युअर म्हणजे बऱ्यापैकी सगळ्यांना शब्दातच कळतं. प्युअर म्हणजे जिथं फक्त एकच तुमचा सबस्टन्स असणार आहे किंवा एकच मॅटर असणार आहे, एकच पदार्थ असणार आहे, त्याला काय म्हणायचं, तर प्युअर सबस्टन्स. आणि ज्याच्यामध्ये एकापेक्षा जास्त असतील त्याला काय म्हणणार आहे आपण, तर मिक्सचर. एकापेक्षा जास्त म्हणजे ज्याच्यामध्ये आपण म्हणतो हायब्रिड व्हरायटी किंवा एकापेक्षा दोन, भेसळ, एकापेक्षा दोन सबस्टन्स असतील त्याला काय म्हणणार आहे, तर मिक्सचर. आणि फक्त एकच असेल तर प्युअर इलेमेंट. म्हणजे मॅटरचे आपण दोन टाईप बघितले, दोनमध्ये ते क्लासिफिकेशन केलं. पहिला कोणता, प्युअर सबस्टन्स आणि दुसरा मिक्सचर. प्युअरमध्ये तुमचं प्युअर एकच कंपाऊंड असेल आणि मिक्सचरमध्ये काय असतील तर एकापेक्षा जास्त कंपाऊंड असतात. मॅटर दोन कशामध्ये आपण क्लासिफाय केलं, तर एक प्युअर सबस्टन्स आणि दुसरं मिक्सचरमध्ये. प्युअर सबस्टन्समध्ये काय असणार आहे, तुमचा प्युअर सबस्टन्सच, तोच प्युअर एक सबस्टन्स ज्याच्यापासून तुम्ही ते तयार केले ते पूर्णच ऑल ओव्हरचे सबस्टन्स एकच सबस्टन्स असणार आहे, तो प्युअर. जसं मी 24 कॅरेट गोल्ड सांगितलं, एक गोल्ड. त्यानंतर मिक्सचरमध्ये काय असणार आहे तुमच्या, तर मिक्सचरमध्ये एक किंवा दोन, 3, 4 असे कितीही तुमचे इलेमेंट्स असतील किंवा कंपाऊंड्स असतील ते सगळे एकापासून ते मिक्सचर एक किंवा दोन त्याच्यापासून ते तयार झालेलं तुमचं मिक्सचर असेल. या दोन्हीतला डिफरन्स बघा, प्युअर सबस्टन्स वर्सेस मिक्सचर. प्युअर सबस्टन्स हॅव अ डेफिनाइट केमिकल कंपोजिशन. प्युअर सबस्टन्सला काय असणार आहे, डेफिनाइट केमिकल कंपोजिशन. म्हणजे एखादा प्युअर सबस्टन्स आहे, काहीतरी तुमचं प्युअर आहे गोल्ड, त्याच्यामध्ये त्याला काय असणार आहे, डेफिनाइट कंपोजिशन. म्हणजे त्याच्यात जे काही कंटेंट्स किंवा जे काय असेल ते काय असतात, डेफिनाइट कंपोजिशन. म्हणजे त्याचे जे कंपोजिशन आहे ते त्यांचं ठरलेलं आहे. दे ऑलवेज हॅव अ सेम प्रॉपर्टीज.
रिगार्डलेस ऑफ देअर ओरिजिन, म्हणजे त्याच्या ज्या प्रॉपर्टी आहेत त्या काय सेम प्रॉपर्टी आहेत. जसं जे ओरिजिनपासून काढले, ज्याच्यापासून ते मिळवले किंवा ज्याच्यापासून ते प्युअर सबस्टन्स तयार केले, त्याच्या सगळ्या काय असतात, ओरिजिनच्या त्या सगळ्या प्रॉपर्टी त्याच्यामध्ये असतात प्युअरमध्ये. तेच मिक्सरमध्ये काय असणार आहे, नो डेफिनाईट केमिकल कंपोजिशन. जे तुम्ही मिक्सर तयार करणार आहे, समजा 1 किंवा 2 सबस्टन्सपासून, समजा आता एक सबस्टन्स आहे, दुसरा बी सबस्टन्स आहे, हे दोन्ही एकत्र घेऊन तुम्ही मिक्सर तयार केलं. हे दोन्ही एकत्र घेऊन काय केलं, मिक्सर तयार केलं. मग काय होतं, मिक्सर तयार करताना तुमचं काही वेळी ए जास्त होईल, काही वेळा बी जास्त होईल. इथं काय नाही आहे, तुमचं डेफिनेट प्रपोर्शन नाही आहे, किंवा जे तुम्ही कॉम्पोजिशन घेणार आहे ते सेम नाही आहे. काही वेळा काही जास्त ॲड करावं लागेल, काही कमी ॲड करावं लागेल. असं होऊन ते जे मिक्सर तयार होतं, त्या म्हणून त्याला म्हणतात मिक्सर हॅव नो डेफिनाईट केमिकल कंपोजिशन. मिक्सर्सना काय नसतं तर डेफिनाईट केमिकल कंपोजिशन नसतं. अँड हॅज हेन्स नो डेफिनाईट प्रॉपर्टी. म्हणून जर त्याला कंपोजिशनच त्यांचं सेम नसेल, काही वेळी जास्त होत असेल, काही वेळी कमी होत असेल कंपोजिशन, तर त्याला प्रॉपर्टीज काय नसतात, त्याच्या डेफिनाईट नसतात. म्हणजे त्याच्या ज्या प्रॉपर्टी आहेत त्या आपण डिफाईन करता येत नाही किंवा सांगता येत नाहीत प्रॉपर्टी. जसं जर प्युअर सबस्टन्स असेल, समजा आता गोल्डचं जे तयार केलेलं असेल ते प्युअर असेल, प्युअर गोल्ड असेल, तर ज्या प्युअर गोल्डच्या ज्या प्रॉपर्टी असतील त्याला सगळ्या प्रॉपर्टी असणार आहेत. कारण त्याच्यामध्ये जो कंपोजिशन आहे ते काय असतं, सेम असतं. आधीचं जे ओरिजिन आहे त्याच्यापासून मिळवलेलं आहे, त्याच्यापासून ते कॉम्पोनंट, त्याचे कंपोजिशन सेम असतात. म्हणून त्याच्या प्रॉपर्टी आपल्याला डेफिनाईट सांगता येतात. पण मिक्सरचं कसं होतं, तुम्हालाही माहित नाही की त्याच्यामध्ये जो मी तुम्हाला सांगितलं A+B हे 2 कन्सिडर करा, ते त्याच्यामध्ये मिक्सर आपण केलं ए आणि बीचं. मग तुम्ही क्वांटिटी कशाची, एची जास्त घेतली आहे का बीची जास्त घेतली हे फक्त तुम्हाला माहीत. ते मिक्सर तयार करताना एची क्वांटिटी जास्त आहे का बीची क्वांटिटी जास्त आहे. पण त्याच्या प्रॉपर्टी येताना काय येणार, जास्त तुमच्या दोन्हीच्या मिक्स प्रॉपर्टी असणार, एची पण नसणार आहे आणि बीच्या पण नसणार आहेत. म्हणजे आपण ॲटलीस्ट सांगू शकत नाही की त्याच्या प्रॉपर्टी काय येतील त्या मिक्सरच्या, दोन्हीच्या कॉम्बिनेशननं प्रॉपर्टी येतील. पण जे प्युअर सबस्टन्समध्ये काय होतं, ज्याच्यापासून तुम्ही तो प्युअर तयार केलाय, ज्याच्यापासून तयार झाला त्याच्यामध्ये एकच सबस्टन्स आहे, तेच त्याच्या प्रॉपर्टी येतील. प्रोडक्ट झाल्यानंतर पण त्याच्या प्रॉपर्टी त्याच राहतील. पण मिक्सरच्या बाबतीत काय होतं, दोन्ही कंबाईन होतात. मग कंबाईन होऊन काहीतरी काही वेळी वेगळ्या प्रॉपर्टी पण डेव्हलप होतात, किंवा आहे त्याच प्रॉपर्टी राहतात, किंवा कमी पण होतात. त्यामुळे इथं काय होतं तर मिक्सरमध्ये आपल्याला डेफिनाईट प्रॉपर्टी सांगता येत नाही. मग आता एक्झाम्पल दिलं बघा, प्युअर सबस्टन्सचे एक्झाम्पल कुठले कुठले, प्युअर मेटल आणि डिस्टिल्ड वॉटर. तर डिस्टिल्ड वॉटर काय असतं, तर तुमचं जे नॉर्मल वॉटर आहे डिस्टिल्ड वॉटर, एकदा त्याचं वाफ करून वाफेपासून परत लिक्विड मिळवलं जातं. म्हणजे वॉटर व्हेपरपासून परत लिक्विड वॉटर मिळवलं जातं, त्या प्रोसेसला डिस्टिलेशन म्हणतात. मग ते डिस्टिल्ड वॉटर जे असतं ते काय असतं, प्युअर असतं. त्याच्यामध्ये कुठलेच जे सबस्टन्स असतील किंवा जे कॉम्पोजिशन असेल, जे काय तुमच्या इम्प्युरिटीज असतील त्या सगळ्या गेलेल्या असतात निघून. मग ते डिस्टिल्ड वॉटर. त्यानंतर प्युअर मेटल. आता मेटल म्हटलं तुम्हाला माहीत असतील बऱ्यापैकी, मेटल धातू कोणते कोणते असतात, लोखंड, मेन जे लोखंड, आयर्न जे असेल Fe म्हणतात त्याला, सिम्बॉल आहे त्याचा आयर्नचा, Fe आयर्न. त्यानंतर गोल्ड, हे सिल्वर, हे जे सगळे धातू आहेत किंवा मेटल्स आहेत, हे मेटल जे काय असतात तर प्युअर असतात. ऑल मेटल्स, त्याच्यामध्ये कुठलंच कॉपर, झिंक, सगळे काय मेटल्स आहेत, हे मेटल्स काय असणार आहेत तुमचे प्युअर असतात सबस्टन्स, डिस्टिल वॉटर एक्सेट्रा. त्यानंतरचं मिक्सरचे एक्झाम्पल्स दिले आहेत बघा, पेंट म्हणजे जे तो मिक्सर कशाचं असतं, पेंटमध्ये जे कलरिंगसाठी वापरतात बघा, पेंट इंडस्ट्रीमध्ये पेंट करण्यासाठी कलर जे असतात पेंट, ते ऑइल. त्याच्यामध्ये काय काय असतं, ऑइल, पिगमेंट्स आणि ॲडिक्टिव्स. पिगमेंट काय असतात तर जे फक्त कलर आणतात, जे आता एखादा कलर असेल त्याच्यामध्ये पिगमेंट ॲड करून ते कलर आणले जातात. आपण म्हणतो झाडांची जी पानं असतात बघा, ती काय दिसतात आपल्याला, ग्रीन दिसतात. जे ट्रीजचे लिव्ज असतात ते काय असतात, ग्रीन असतात. का तर ते त्याच्यामध्ये क्लोरोफिल पिगमेंट असतं, त्याच्यामध्ये क्लोरोफिल हे पिगमेंट असतं, त्या पिगमेंटमुळे त्याला ग्रीन कलर येतो. तसंच सगळ्याच्या बाबतीत तसं असतं. मग ते त्या कोणत्या तर पिगमेंटमुळे ते कलर्ड जे सबस्टन्स असतात तर त्याच्यामध्ये पिगमेंट असतो. मग आता हे कलर तयार करताना किंवा पेंट तयार करताना पेंट्समध्ये काय असतं तर एकतर ऑइल,
त्यानंतर पिगमेंट, आणि ते जास्त वेळासाठी राहण्यासाठी किंवा त्याच्यामध्ये ते डिस्पोज वगैरे होऊ नये म्हणून, खराब होऊ नये म्हणून त्याच्यात काहीतरी ॲडिक्टिव्ज ॲड केले जातात, अँटीऑक्सिडंट वगैरे, ते डिग्रेड होऊ नये म्हणून त्याच्यामध्ये ते ॲड केलेलं जातं. किंवा त्याला अजून काहीतरी त्याच्यात जरी प्रॉपर्टीज आणायची असतील तर ते ॲडिक्टिव्ज असणार. एक तुमचा सबस्टन्स नाही, जसं प्युअर मेटलमध्ये एकच मेटल होता, गोल्ड तर गोल्डच, सिल्वर तर सिल्वर, किंवा तर मॅटर कसं क्लासिफाय केलं आपण दोनमध्ये, एक प्युअर सबस्टन्स आणि दुसरा मिक्सचर. आता परत प्युअर सबस्टन्स, जे प्युअर सबस्टन्स आहे म्हणजे मेटल्स, जे ऑल मेटल्स असतील, त्यानंतर जे तुम्हाला सांगितलं गोल्ड, सिल्वर किंवा डिस्टिल वॉटर, हे परत कशामध्ये अगेन क्लासिफाय होतं, म्हणजे फक्त प्युअर सबस्टन्स. बघा वरून जर टी डायग्राम काढायचं झालं तर पहिल्यांदा काय आलं तुमचं, क्लासिफिकेशन केलं आपण मॅटरचे परत दोन टाईप, प्युअर सबस्टन्स आणि कशामध्ये क्लासिफाय होणार ते प्युअर सबस्टन्स आणि मिक्सचरमध्ये. परत प्युअर सबस्टन्समध्ये आता हे क्लासिफिकेशन आहे, प्युअर सबस्टन्सच्या खाली कोणतं क्लासिफिकेशन आलं किंवा त्याच्यामध्ये कशामध्ये क्लासिफाईड केलं आपण, मेटल्स, नॉन मेटल्स आणि मेटॅलॉइड्स. कशामध्ये ते चेंज करतात तर मेटल्स, नॉन मेटल्स आणि मेटॅलॉइड्स. तर नावात लक्षात आलं असेल, मेटल म्हणजे काय असणार आहे तुमचे धातू, प्युअर सबस्टन्समध्ये त्याच्यामध्ये जे इलेमेंट्स असतील त्याच्यावर ते डिपेंड असतं, त्याच्या प्रॉपर्टीवर ते डिपेंड असतं. मेटल म्हणजे काय असणार, धातू जे असतील सगळे, म्हणजे कॉपर, झिंक, कॅडमियम, निकेल, कोबाल्ट, आता हे सगळे धातू आहेत, ते सगळे कशामध्ये येणार, मेटल्समध्ये. त्यानंतर नॉन मेटलमध्ये अधातू, ज्याला धातूसारख्या प्रॉपर्टी नसतील, कार्बन, ग्राफाईट, हे सगळे कशामध्ये येतील, नॉन मेटल्समध्ये. आणि मेटॅलॉइडमध्ये काय असतं तर ज्याला धातू आणि अधातू, म्हणजे मेटल्स आणि नॉन मेटल याच्या दोन्हीच्या प्रॉपर्टी असतात, त्यांना काय म्हणतात तर मेटॅलॉइड्स. म्हणजे ज्याच्यामध्ये मेटलचे पण आणि नॉन मेटल, धातू आणि अधातू ह्या दोन्हींच्या प्रॉपर्टी असतील त्याला म्हणतात मेटॅलॉइड. मराठीमध्ये त्याला शब्द आहे धातू सदृश्य, हा शब्द वापरला जातो, धातू सदृश्य किंवा मेटॅलॉइड्स, ज्याच्यामध्ये दोन्ही प्रॉपर्टी असतात, मेटलच्या पण आणि नॉन मेटलच्या पण. मग आता हे आपण 1 बाय 1 स्टडी करूया. बघा पहिला मॅटरचे दोन टाईप कोणते किंवा दोन ते क्लासिफिकेशन, प्युअर सबस्टन्स आणि मिक्सचर. परत प्युअर सबस्टन्समध्ये 3 टाईप, कोणते मेटल्स, नॉन मेटल्स आणि मेटॅलॉइड्स. तर ते बघूया एक एक प्रत्येकाच्या प्रॉपर्टी आणि एक्झाम्पल्स, एवढंच आहे. आता बघा मेटलच्या प्रॉपर्टी, मला वाटतं ह्या 10th पर्यंत पण तुम्ही शिकला असेल, मेटल, नॉन मेटल आणि मेटॅलॉइडच्या ज्या प्रॉपर्टीज असतात. आता काय असतं, मेटल हॅव अ लस्टर म्हणजे ते चकाकतं, आपल्याला शायनी अपीअरन्स असतो, त्याला चकाकतं दिसतं, चकाकणारं दिसतं. जर तुम्ही बघितलं असेल कॉपर घरामध्ये पितळेची वगैरे भांडी असतील ते तुम्हाला काय दिसतं, चकाकतं. किंवा तांबे जे असतील, ही कॉपर, त्याच्यानंतर हे झिंक, देन म्हणजे गोल्ड, सगळ्यात बेटर एक्झाम्पल गोल्ड पण तुम्हाला चकाकतं, म्हणजे त्याला काय असतं, ते लस्टर असतं. मेटल हॅव अ लस्टर किंवा शायनी अपीअरन्स, त्याला जो शाईन करतं ते शायनी अपीअरन्स असतो. कंडक्ट, हीट अँड इलेक्ट्रिसिटी, ह्या सगळ्या प्रॉपर्टीज आहेत मेटलच्या. मेटल काय करतं, हीट अँड इलेक्ट्रिसिटी काय करतं, कंडक्शन करतं, म्हणजे त्याच्यातून वाहते. हीट आणि इलेक्ट्रिसिटी म्हणजे उष्णता आणि लाईटचे काय असतात, लाईट जी वाहते ते काय त्याच्यातून काय होते, वाहते, म्हणजे ते कंडक्टर ऑफ हीट अँड इलेक्ट्रिसिटी. ते आर कंडक्टर ऑफ हीट अँड इलेक्ट्रिसिटी, हॅव अ लस्टर. त्यानंतरची प्रॉपर्टी आहे कॅन बी ड्रॉन इन टू वायर. आता एखाद्या मेटलपासून तुम्हाला काय येते, छोटीशी वायर काढता येते, म्हणजे तार काढता येते त्याच्यापासून, त्याला काय म्हणतात तर डक्टाईल. मेटल्स आर डक्टाईल. एखादा मेटल असेल त्याच्यापासून तुम्ही काय करू शकता, आता सोन्यापासून वगैरे तार काढतात बघा, तार असतात सोन्याची, ते त्याच्यापासून तार काढली जाते किंवा त्याच्यापासून वायर निघते, म्हणून कॅन बी ड्रॉन इन टू वायर. मेटलपासून आपण वायर काढू शकतो, म्हणून त्याला म्हणतात आर डक्टाईल. कॅन बी हार्मड इन टू थिन शीट्स, आर मेलिएबल. आता मेलिएबल म्हणजे प्रॉपर्टी काय असते तर तुम्ही त्याला ठोकून असं एकदम त्याची शीट तयार करू शकता, त्याला हार्म करून, म्हणजे त्याला असं हातोडीनं ठोकून वगैरे त्याचा पातळ असा पत्रा तयार करू शकता किंवा ते शीट तयार करू शकता, म्हणून त्याला म्हणतात तर मेलिएबल.
म्हणजे मेटल्स कॅन बी मेलिएबल, डक्टाईल, लस्टर, शायनी अपिअरन्स किंवा कंडक्ट, हीट अँड इलेक्ट्रिसिटी, ह्या त्याच्या प्रॉपर्टी आहेत. राहतील लक्षात मला वाटते. मेलिएबल म्हणजे शीट तयार करतात, डक्टाईल म्हणजे वायर काढता येते, थिन वायर काढता येते आपल्याला, त्यानंतर ही कंडक्ट, हीट अँड इलेक्ट्रिसिटी आणि शायनी अपिअरन्स किंवा लस्टर प्रॉपर्टी असते. मग त्याच्यामध्ये खाली तुम्हाला एक्झाम्पल्स दिलेत बघा. गोल्ड, सिल्वर, कॉपर, आयर्न, मर्क्युरी इज अ लिक्विड मेटल ॲट रूम. आता हे जे वरचे जे पहिले जे मी सांगितले कोणते कोणते, गोल्ड, सिल्वर, कॉपर आणि आयर्न, हे सगळे सॉलिड आहेत. गोल्ड, सिल्वर, कॉपर आणि आयर्न सगळे काय आहेत, सॉलिड आहेत. पण मर्क्युरी हा असा एक मेटल आहे. मर्क्युरी काय मेटल आहे, पण तो कशामध्ये असतो तर लिक्विड असतो. तो मर्क्युरी फक्त रूम टेम्परेचरला लिक्विड असतो. जो तो डॉक्टर हे वापरतात थर्मामीटर बघा, जो थर्मामीटर वापरतात, थर्मामीटरमध्ये हा मर्क्युरी इलेमेंट असतो किंवा मर्क्युरी धातू असतो. हा एकटाच असा एक की धातू आहे, एक्सेप्शनल केस आहे, हा लिक्विडमध्ये असतो. मर्क्युरी, पारा, त्याला मराठी शब्द आहे पारा, हा एकच कशामध्ये असतो तर लिक्विडमध्ये असतो. बाकीचे सगळे ऑल मेटल्स कशामध्ये असतात तर सॉलिडमध्ये असतात. बाकी कोणत्या स्टेटमध्ये नसतात मेटल्स, फक्त सॉलिडमध्ये असतात. फक्त जो Hg, मर्क्युरीसाठी काय वापरतात, Hg किंवा त्याला पारा म्हणतात, तो याच्यामध्ये फक्त लिक्विड स्वरूपात असतो. हे झाले आपल्या मेटलच्या प्रॉपर्टी. त्यानंतर काय असेल, नॉन मेटल. तर ह्याच्या नॉन मेटल त्याला काय असणार आहे, आता ह्याच्या लिहिता येतील तुम्हाला. डू नॉट कंडक्ट, हीट अँड इलेक्ट्रिसिटी. तर बघूया आता प्रॉपर्टी आपण कशाच्या, नॉन मेटलच्या प्रॉपर्टी. नॉन मेटलच्या ज्या प्रॉपर्टी, ज्या मेटलला प्रॉपर्टी होत्या त्याच्या फक्त रिव्हर्स असतील किंवा त्याच्या वर्सेस असतील, त्याला ज्या आहेत इथं नसतील. म्हणजे हॅव नो लस्टर, हे काय होत नाही, अधातू चकाकत नाहीत. ते आपल्याला शायनी अपिअरन्स नसतो, त्याला चकाकी त्याला दिसत नाही. दे हॅव नो लस्टर्स, म्हणजेच काय असतील, फक्त त्याला एक्सेप्शन काय आहे, डायमंड आणि आयोडीन. आता हे डायमंड आणि आयोडीन काय आहेत, आयोडीन कार्बनचा, डायमंड कार्बनचा ॲलोट्रॉप आहे. जे कार्बन असतं, कार्बन आता माहीत असेल बऱ्यापैकी सगळ्यांना, कार्बन त्याचं मॉलिक्युलर फॉर्म हे जी संयोजक किंवा व्हॅलेन्सी कार्बनची किती असते 4, आणि त्याचे जे ॲलोट्रॉप्स आहेत, कार्बनचे ॲलोट्रॉप्स, ग्राफाईड, फुलरीन, डायमंड, ह्याच्यापासून ते कार्बनपासून तयार झालेले असतात, कार्बनपासून सापडलेले असतात. ॲलोट्रॉप्स म्हणजे काय, एकच इलेमेंट डिफरंट फॉर्ममध्ये सापडतो. म्हणजे आता हे डायमंड आहे, ग्राफाईड आहे, त्याच्यामध्ये कार्बनच आहे, पण त्याचं सापडताना तो दुसरं वेगवेगळ्या फॉर्ममध्ये सापडतो. म्हणून त्याला काय म्हणतात तर ॲलोट्रॉपी म्हणतात. इलेमेंटच्या बाबतीत त्याला ॲलोट्रॉपी म्हणतात. मग त्याला म्हणून जे डायमंड, ग्राफाईड आहेत ते काय आहेत, कार्बनचे ॲलोट्रॉप्स आहेत. मग ते जे ॲलोट्रॉप्स आहेत त्याच्यामध्ये कार्बन आहे. मग हे कार्बन काय आहे, अधातू आहे. कार्बन अधातू आहे किंवा नॉन मेटल आहे. फक्त तो डायमंड एकटा आहे, त्यालाच असं आहे की त्याला शायनी अपिअरन्स असतो किंवा ते चकाकतं डायमंड. मग ते जो आहे ते फक्त त्याला एक्सेप्शनल केस आहे. म्हणजे बाकीचे जे अधातू असतील किंवा नॉन मेटल जे असतील त्यांना काय असतो, लस्टर नसतं, ते काही शाईन करत नाहीत किंवा त्यांना शायनी अपिअरन्स नसतो. फक्त डायमंड आणि हे आयोडीन हे एक्सेप्शनल केस लक्षात ठेवा. दे आर पुअर कंडक्टर ऑफ हीट अँड इलेक्ट्रिसिटी. काय आहेत, हीट अँड इलेक्ट्रिसिटीचं पुअर कंडक्टर आहे. त्याला पण एक्सेप्शन काय आहे, ग्राफाईड. ग्राफाईड हा अधातूचा आहे, म्हणजे कार्बनचाच ॲलोट्रॉप आहे ग्राफाईड, पण त्याच्यातून काय होते, हीट आणि इलेक्ट्रिसिटी प्रोड्यूस होते किंवा वाहते. हीट अँड इलेक्ट्रिसिटी कंडक्ट होते. कॅनॉट बी हार्मड इन टू शीट्स ऑर ड्रॉन इन टू वायर. जे तुमच्या बघायला लक्षात आलं असेल, जे मेटलला होते त्याच्यात फक्त नॉट शब्द घालायचा नॉन मेटलसाठी. जे मेटलला काय होते, कॅनॉट बी हार्मड इन टू शीट्स, ते आपण त्याच्यापासून पत्रा तयार करू शकतो किंवा शीट तयार करू शकत होतो किंवा त्याच्यापासून वायर काढू शकतो होतो. म्हणजे ते काय होतं, मेटल्स मेलिएबल आणि डक्टाईल होते. तसं इथं काय होणार, नॉन मेटलमध्ये कॅनॉट बी हार्मड इन टू शीट्स और कॅनॉट बी ड्रॉन इन टू वायर्स. तुम्ही त्याची शीट पण करू शकत नाही किंवा वायर काढू शकत नाही, बिकॉज दे आर ब्रिटल, म्हणजे ठिसूळ असतात. ते ठिसूळ असल्यामुळे त्याच्यातून काहीच करता येत नाही तुम्हाला. अधातू जे असतील त्यांना लस्टर नसतो प्रॉपर्टी किंवा एक्सेप्शनल केसेस लस्टरमध्ये, त्या 2ला एक्सेप्शनल केसेस आहेत. पुअर कंडक्टर ऑफ हीट अँड इलेक्ट्रिसिटी. राहतील लक्षात. एक मेटलचे लक्षात ठेवले की नॉन मेटलला फक्त नॉट शब्द त्याच्यामध्ये घालून ते तुम्ही प्रॉपर्टी लिहायचे आहेत. मग एक्झाम्पल कोणते आहेत बघायचे, आयोडीन, नायट्रोजन आणि कार्बन, हे 3 एक्झाम्पल दिलेत. कशाचे, नॉन मेटलचे, आयोडीन, नायट्रोजन आणि कार्बन. आता राहिला आपला एक टाईप. बघा कुठून कुठून आलो आपण, मॅटर, पदार्थ. पदार्थांचे 2 क्लासिफाईड केले पदार्थ, एक प्युअर सबस्टन्स आणि दुसरा मिक्सचर. परत प्युअर सबस्टन्समध्ये 2 टाईप, प्युअर सबस्टन्स 3 टाईप प्युअर सबस्टन्समध्ये. कोणते कोणते बघितले आपण, मेटल, नॉन मेटल आणि आता अजून मेटॅलॉइड बघायचं प्युअर सबस्टन्समध्ये. तर ते आज मेटॅलॉइड बघूया. याच्यानंतरचा लास्ट पॉईंट मेटॅलॉइड्स. मेटॅलॉइड्समध्ये ज्या प्रॉपर्टीज असतात त्या काय असतात, इंटरमिजिएट बिटवीन मेटल्स आणि नॉन मेटल्स. मेटलच्या आणि नॉन मेटलच्या ज्या प्रॉपर्टी असतील, म्हणजे आता मेटल्स काय आहेत, कंडक्टर ऑफ हीट अँड इलेक्ट्रिसिटी.
नॉन मेटल्स काय आहेत, डू नॉट कंडक्टर किंवा पुअर कंडक्टर ऑफ हीट अँड इलेक्ट्रिसिटी. मग ह्या दोन्हीच्या मधली जे इंटरमिजिएट स्टेट असेल, म्हणजे जे काही थोड्या प्रमाणात काही कंडक्टर असतील, काही प्रमाणात नॉन कंडक्टर असतील, असं काय होतं, जी इंटरमिजिएट स्टेज असेल मधली ती काय असतात, तर हे मेटॅलॉइड्स. जे इंटरमिजिएट स्टेट असेल मेटल आणि नॉन मेटलची ते काय असतात, मेटॅलॉइड्स. म्हणजे ह्याच्यातल्या पण थोड्या प्रॉपर्टी आणि त्यातल्या पण ते थोड्या प्रॉपर्टी दाखवतात. म्हणून सम एलिमेंट्स हॅव प्रॉपर्टीज इंटरमिजिएट बिटवीन मेटल्स अँड नॉन मेटल्स. इंटरमिजिएट ज्या प्रॉपर्टी असतील मेटल आणि नॉन मेटलच्या ते दाखवतं आर कॉल्ड मेटॅलॉइड्स ऑर सेमी मेटल्स. त्यालाच काय म्हणतात, मेटॅलॉइड्स किंवा सेमी मेटल्स. म्हणजे आता मेटल्स काय असतात तुमचे माहिती आहे तुम्हाला, कंडक्ट काय करतात, हीट अँड इलेक्ट्रिसिटी. पण नॉन मेटल्स काही कंडक्ट करत नाहीत. मेटॅलॉइड्स काय करतात, जे रूम टेम्परेचरला ते काय होत नाही, त्यांच्यातून पण हीट अँड इलेक्ट्रिसिटी फ्लो होत नाही किंवा हीट अँड इलेक्ट्रिसिटी कंडक्ट होत नाही, त्याच्यातून वाहत नाही. पण तेच तुम्ही जर त्याला टेम्परेचर दिलं आहे त्या टेम्परेचरला त्याच्यातून फ्लो होत नाही. त्याला जर तुम्ही त्याचं टेम्परेचर देऊन टेम्परेचर वाढवलं, त्याच्यामध्ये जर कंडक्टर तयार होतो आणि त्याच्यातून काय होते, हीट आणि इलेक्ट्रिसिटी फ्लो होते. म्हणून जे मेटॅलॉइड्स असतील त्यांना सेमी कंडक्टर पण म्हणतात बघा, कारण त्याच्यातून तुम्ही जेव्हा त्याच्यामध्ये हीट टेम्परेचर देता तेव्हाच त्याच्यातून हीट प्रोड्यूस होते, म्हणून त्यांना सेमी कंडक्टर पण म्हटलं जातं. हा 12वीत आहे, हे 12वीत तुम्हाला समजेल ते सेमी कंडक्टर कसे तयार केले जातात. मग हे सेमी कंडक्टर होतात, म्हणून त्याला सेमी मेटल्स पण म्हणतात बघा. म्हणजे त्याच्यामध्ये ज्या प्रॉपर्टी असतील त्या इंटरमिजिएट असतात. म्हणजे सम एलिमेंट्स ऑफ प्रॉपर्टीज इंटरमिजिएट बिटवीन मेटल्स आणि नॉन मेटल्स. ज्याच्यामध्ये मेटल्स आणि नॉन मेटल्सच्या प्रॉपर्टी इंटरमिजिएट असतात त्यांना काय म्हणतात, मेटॅलॉइड्स किंवा सेमी मेटल्स. त्याचे एक्झाम्पल्स आहेत अर्सेनिक. एक्झाम्पल लक्षात ठेवा सेमी मेटलचे, मेटॅलॉइडचे. अर्सेनिक किंवा सेमी मेटल, त्याला सेमी मेटल म्हणतात. अर्सेनिक, सिलिकॉन आणि जर्मेनियम 3 एक्झाम्पल आहेत, अर्सेनिक, सिलिकॉन अँड जर्मेनियम. आणि ह्याच्यामध्ये मेटल्समध्ये आता माहिती आहेत कॉपर, झिंक, ॲल्युमिनियम, कोबाल्ट, निकेल, ते सगळे ह्याच्यामध्ये येतील, किंवा मर्क्युरी मेटल्समध्ये. नॉन मेटलमध्ये कार्बन, ग्राफाईट, डायमंड, आयोडीन, हे सगळे नायट्रोजन त्याच्यामध्ये येणार नॉन मेटल्समध्ये. आता आपण आज काय काय बघितलं बघा लेक्चरला. पहिला मॅटर म्हणजे काय सांगितलं तुम्हाला, मॅटरचा कसा चेंज होतो मॅटरमध्ये. त्यानंतर मॅटरच्या 2 क्लासिफिकेशनमधले 2 पॉईंट बघितले आपण, एक प्युअर सबस्टन्स, दुसरा मिक्सचर. त्याच्यात तुम्हाला डिफरन्स समजला असेल, प्युअर सबस्टन्स आणि मिक्सचर म्हणजे काय. त्यानंतर प्युअर सबस्टन्समध्ये 3 पॉईंट बघितले, मेटल्स, नॉन मेटल आणि मेटॅलॉइड्स. तर आजचं लेक्चर आपण इथं स्टॉप करतोय. अजून आहेत ह्याच्यामध्ये पण अजून क्लासिफिकेशन आहे, प्युअर जे मिक्सचरचं क्लासिफिकेशन आहे ते जे आहे ते आपण उद्याच्या लेक्चरला स्टडी करूया. आज जेवढं होतं तेवढं त्याच्या नोट्स, रफ नोट्स काढा, जे काही तुम्हाला समजलं तेवढं लिहा. नेक्स्ट लेक्चरला आपण याच्या पुढचा पार्ट स्टडी करूया. थँक्यू.